आता आम्ही बनवत आहोत आज बटाट्याची भाजी बनवत आहोत आम्ही. थोडस लागतंय का? हो मला माहिती आहे, ते कॅमेरा चालू आहे, लोकांना काय वाटत मला बनवा येत नाही. ठीक आहे, एवढं किती टाकायचं? एवढं टाकायचं ना. ओके, सॉल्ट कमा जरा, याला परतून घेऊ. इकडे दाखव जरा कसं करतो आपण साहेब. मस्त एकदम चटपटीत सातारा MH 11 भाजी. मीठ टाकावं लागेल थोडं. भेटायचं कुठे बारीक मोठा टाकायचं नाही, म्हणजे मला येतं टाकायला, पण आपलं विचारलेलं बरं असतं. किती टाकायचं? ओके, मीठ पडलेलं आहे. मीठ जास्त टाकाय नको, कारण कमी झालं तर टाकता येतं, जास्त झालं तर परत कुठलं काढायचं तुम्ही शोधायला दुर्बीण लागेल. टाकतो टाकतो, थोडं परतून घेऊ दे मला. लाल लाल भडक, सबसे कडक. ओके, कुटोबा हे कूट मला वाटते अर्धा टाकावं. बस दोन चम्मच बस झाले. वंदो एरडो मोरो. ते आता कसं आहे, आम्ही कोकणात असू तर आम्ही खोबरं टाकलं असतं, आता आम्ही घाटावर होते त्यामुळे आम्ही काय टाकलं शेंगदाण्याचा कोट. आता हे चांगलं परतून घ्यायचं आणि मग आम्ही इसमें डालने का वॉटर. इसे कहते हैं तड़का. ठसका ठसका आला म्हणजे तुमचं काढून चांगलं झालं. आम्ही सांगतोय वळवायचं का पाणी घटमूट करायचं. टाका की अजून टाकायचं का? सगळं टाका. सोने कांदा कर सोने नाही मी कांदा कर पोल काळ लागलं. मस्त मंद गॅस वरती याला ठेवायचं काही काळ. हा गॅस केलेला आहे आपण मंद. आता बघूया कसा केलेला आहे. मंद गॅस केलेला आहे, मंद गॅस वर ठेवून 15 मिनिटं याला. बाय, परत भेटूया जेवण झाल्यावर.